समजा एक दोन तीन गोष्टी. पहिलं आहे ते वेदर. व्हॉट डज इट मीन फर्स्ट वेदर ॲटमॉस्फिअर अँड सेकंड इफ. ओके, फर्स्ट आहे वेदर. इट्स अ नाईस वेदर. ओके, बरोबर. वेदर बद्दल, ॲटमॉस्फिअर बद्दल, इट्स रिगार्डिंग ॲटमॉस्फिअर. आणि ज्यावेळी वेदर आपण दुसरं एक जे आहे, दोन्हीचं सेम प्रोनाऊन्सिएशन आहे. वेदर, वेदर म्हणजे त्याच लिटरल मिनिंग जे आहे ते इफ. ओके, आय डू नॉट नो. दिसत I do not know whether he had lunch or not. काय येईल याचं मीनिंग? विजिबल नाउ? I do not know whether he had a lunch or not. The meaning काय येईल? काय येईल मीनिंग? I do not know म्हणजे वेदरचं मीनिंग काय सांगितलं आता? If if he had a lunch or not म्हणजे आपण विचारतो ना, हॅड अ लंच म्हणजे काय? जेवण झालं का? मला माहिती नाही आहे की त्याचं जेवण झालंय की नाही. ओके, मग इफच्या ऐवजी वेदर डायरेक्ट रिप्लेसमेंट. हा, त्यामुळं दोन्ही वर्ड्स इम्पॉर्टंट आहेत सगळ्यात जास्त. ठीक आहे, क्लिअर आहे सगळ्यांना? ओके, वेदर इज ॲटमॉस्फिअर आणि दुसरं जे आहे वेदर ते इफ. फाईन, क्लिअर आहे ना? वेदरचा यूज करून दुसरं एखादं वाक्य सांगू शकेल कोणी? सेकंड वेदर, वेदर म्हणजे हे वाक्य कसं यूज करता येईल युझिंग वेदर ते बघायचं. इम्पॉर्टंट आहे, ज्यावेळी तुम्ही इफच्या ऐवजी वेदर वापराल विल ऍड अप सम व्हॅल्यू. आय डोंट नो whether she will like it or not. काय येईल याचं मीनिंग? मागे काय येईल मीनिंग? मला माहित नाही की इफ किंवा वेदर याच मराठीत लिटरल मीनिंग आहे की. बरोबर, आय डू नॉट नो, मला माहित नाही की she will, जसं आपण he had a lunch or not, त्याने लंच केला होता का की नाही. बरोबर, तसं तिला ते आवडेल की नाही. ओके, फ्युचर टेन्स. फाईन, नेक्स्ट वेदरचा यूज करू. रेवन, यूज तर करायचं आहे बरोबर बोलताना, काय करायला पाहिजे? Anybody else online? Whether to go to the party or stay home? Screen not visible. Fine, fine. I don't know whether
टू गो टू द पार्टी और स्टे होम. एक्झॅक्टली. सेम वे. सेकंड यूज ऑफ वेदर. एनीबडी एल्स? निखिल? तुषार? चिराग? कोमल? यशराज? जस्ट रेज द हैंड. सर कोणी फॉर्म केलं दुसरं? वेदर, यूजिंग वेदर. विच? आय डोंट केअर. ओके. I don't care. Okay. I don't care whether I will select object. Actually, I don't care. He will. Or she will select or care ka apanach karenge. I will select or reject. Okay. I don't care. yachatun ek lakshat al asel jya veli I don't know or I don't care kiwa suruvat je ahe ti mostly negation ne negative vakya whether they will do it or not. Okay. We are going whether it rains or not. Yashraj, we are going whether it rains or not. I don't know whether to go to gym or to work out at home. Samjha ek vakya hai, we are going whether it rains or not. We can correct it little bit. Fine. Okay, Yashraj got it. We are going anyway whether it rains or not. Okay. Hello sir may I? Yes, please. Okay, so I am not sure whether it will rain tomorrow or not. Yeah. Yes. Yes. Right. Whether they win or lose. Yeah. I am not sure tomorrow whether they win or lose. Okay. Somebody will win or lose. So the later part, second part is regarding the two situations. Yeah. Whether it will happen or not. Fine. Got it? Chirag, any sentence? Nikhil? Yeah, please. Type karna hai sir. Hello? Hello? Yes, yes, please. I will support Team India. Whether? They win or lose. They win or lose. Yeah? Fine. Chirag? I don't know whether to go to gym or to do workout at home. Yeah, you have written also. Fine. Harsh has written. Paresh has too. Tushar? Yukta? I
I don't know whether she is happy or not. Exactly. आयडिया आली, फॉर्म केलं, फाईन. ओके तुषार, ओके वन बाय वन एनी सेंटेन्स युझिंग वेदर. एनीबडी आउट ऑफ थ्री युझिंग वेदर एनी सेंटेन्स. या I don't know whether attend the meeting or not. Yeah, fine. Second, rest of two using whether kutle vakya. Can you tell me whether, yeah, the train has left? Yeah, right. Next, म्हणजे ट्रेन गेली की नाही त्यावेळी हे विचारताना वेदर युज करायला पाहिजे. येस ऑर नो, याचा आन्सर येस ऑर नो आहे. वेदर युज. आय डोंट नो वेदर टुमॉरो आय विल कम टू मॉरो. वेदर आहे नॉट. I will come to attempt interview anyway, comma, whether, yeah, okay, got it, fine, then whether चा use आता कळालं लक्षात आलं. okay. बऱ्याचदा said म्हणजे generally काही word आपण कायम use करतो. समजा he said to him, okay, said to him चा अर्थ he said to him समजा आपल्याला वापरायचं आहे. तो त्याला बोलला. ओके, याच्या ऐवजी रिप्लेसमेंट काय? ही टोल्ड हिम. ओके, समजा कुठली कोण गेल्याची बातमी असेल, ही कन्वेड हिम, म्हणजे काही गोष्टी सांगायच्या असतात. ओके, दोन वेळा, एक लग्नाच्या वेळी आणि दुसरं कोण गेला असेल जनरली करतोय म्हणून. तर त्यावेळी जो काही वर्ड आहे तो कन्वे. डिड यू कन्वे देम? ओके, म्हणजे तुम्ही ते सांगितलं का. नेक्स्ट, ही कन्व्हिन्स्ड हिम, म्हणजे कन्व्हिन्स करतो. ही लाईफ टाइम चालू असलेली गोष्ट कन्व्हिन्स सगळ्यांना. ही कन्व्हिन्स्ड हिम. He told him म्हणजे इझी, जस्ट सांगितलं. कन्व्हिन्स्ड म्हणजे कन्व्हिक्स्ड. हा वर्ड कुठून आला? कन्व्हिक्शन. ओके, कन्व्हिक्शन म्हणजे अर्थ मीनिंग. एनीबडी कन्व्हिक्शन कन्फर्म्ड खात्री. ओके, कन्व्हिक्शन जर असेल म्हणजे कन्व्हिक्शन कुणाच्यात आहे? सचिन तेंडुलकर इज कन्व्हिन्स्ड अबाउट क्रिकेट. कन्व्हिक्शन आहे त्याच्यामध्ये, म्हणजे डेडिकेशन, एक्सेप्शनल क्वालिटीसाठी कन्व्हिक्शन. या, ठीक आहे. नेक्स्ट, यू शुड बी कन्व्हिन्स्ड अबाउट व्हॉट यू डू फॉर. ओके, म्हणजे तुम्ही त्या गोष्टीबद्दल गोष्टीवर विश्वास ठेवता का? ओके, म्हणजे कन्व्हिन्स स्वतः आहात का? फाईन. इन अ वे, पूर्वी एक वाक्य होतं, देअर शुड नेव्हर बी एनी डाऊट अबाउट व्हॉट यू स्टँड फॉर. कोणाचं तरी वाक्य. ओके, देअर शुड नेव्हर बी एनी डाऊट पहिलं वाक्य, याचा अर्थ याचं मीनिंग काय आहे मागे? देर शुड नेव्हर बी एनी डाऊट म्हणजे कोणतीही शंका नको. कोणतीही शंका नको,
कशाबद्दल? अबाउट व्हॉट यू स्टँड फॉर, याचं मीनिंग काय? अबाउट व्हॉट यू स्टँड फॉर म्हणजे कुठली तुम्ही गोष्ट जी करताय त्याच्यासाठी तुम्ही स्वतः कन्व्हिन्स्ड आहात का, त्याबद्दल तुम्ही स्टँड घेतलेला आहात. ओके, इन अ वे इट इज अग्री टू समथिंग. या तर कन्व्हिन्स झालं, कन्व्हेट झालं, टोल्ड झालं. समजा एक्झामच्या आदल्या दिवशी मित्र आपल्याला काय करत असतो, ही बरोबर ठीक आहे. ओके, समजा ही सेड टू हर दॅट शी इज प्रिटी. ओके, ही मेन्शन्ड हर that she is pretty. Fine, या कॉन्टेक्स्ट मध्ये मेन्शन्ड यूज करू शकतो. फाईन, सेट टू च्या ऐवजी मेन्शन्ड. ओके, गॉट इट. नेक्स्ट, सेकंड म्हणजे वेदरचं तर यूज झालं. जनरली सतत यूज केला जाणारा दिवसभरातला वर्ड आहे वेरी, कुठल्याही गोष्टी बाबतीत. ओके, समजा लेट झाला, मच डिलेड किंवा व्हेरी डिलेड. ओके, समजा भूक लागली, व्हेरी हंग्री. समजा काही चांगलं काम केलंय, व्हेरी स्मार्ट. काही इंटरेस्टिंग आहे, व्हेरी इंटरेस्टिंग. ओके, टेस्टी गुड, व्हेरी बॅड, व्हेरी गुड. ओके, व्हेरीच्या ऐवजी व्हेरी हंग्री असेल तर फॅमिश्ड. फॅमिस्ट यूज कुणाला लिहायचं असेल तर लिहू शकता. स्टार्विंग म्हणजे भूकमरी ऑलमोस्ट. स्टार्व म्हणू शकतो. आय स्टार्व फॉर आय किंवा क्रेव फॉर चालू शकतो. ओके, म्हणजे करू वाटत. फॅमिस्ट म्हणजे ती जी भूक आहे जी 12 नोन ची, ती फॅमिस्ट. या ओके, समजा व्हेरी स्मार्ट आहे. ओके, इंजिनियस. ओके, इंजिनियस वेगळा आहे आणि इंडिजिनियस वेगळा. इंडिजिनियस म्हणजे इंजिनियस आणि इंडिजिनियस डिफरन्स. इंडिजिनियस वर्ड ऐकला कुणी कधी? ऐकला इन व्हॉट कॉन्टेक्स्ट? सगळ्यांनी वर्ड ऐकलाय ऑनलाईन जे जॉईन झाले. इंडिजिनियस, इंडिजिनस. नो सर. नो सर. चांद्रयान टू टोटली इंडिजिनियस. इंडिजिनस म्हणजे टोटली मेड इन इंडिया. इंडिजिनस. ओके, तर ते इंडिजिनस. आणि काही एक्सेप्शनली स्मार्ट असेल तर इंजिनियस. ओके, फाईन. व्हेरी इंटरेस्टिंग असेल तर त्याला फॅसिनेटिंग. फाईन, कुठली एखादी गोष्ट आहे जी तुम्ही, एखादं नॉवेल आहे त्याच्यामध्ये तुम्ही पूर्णपणे इंटरेस्टिंग आहे, इट्स फॅसिनेटिंग. फाईन, व्हेरी टेस्टीला डायरेक्ट वर्ड आहे सगळ्यांना माहिती, डिलिशियस. मध्ये एक कंपनी आली होती, लिशियस नाव आहे. बरोबर, so it has come from delicious. Yeah, very good, excellent tar hai, exceptional hai, very bad asel tar totally bad experience kadhi kadhi yeto aplyala overall day poor dreadful.
Okay. Fine. हे इम्पॉर्टंट आहे, तुम्ही यूज करू शकता. ओके. ड्रेडफुल, स्केरी और वर्स्ट टोटली. आणि ज्यावेळी वर्स्ट यूज करतो त्यावेळी द वर्स्ट. ओके. कुठलीही सुपरलेटिव्ह डिग्री असेल, बेस्ट, वर्स्ट, या त्याच्या आधी द आलंच पाहिजे. फाईन. नेक्स्ट, त्याच्यानंतरचा यूज ज्यावेळी मला वाटतं सगळेजण मोबाईल यूज करायचे आधी, ज्यावेळी व्हॉट्सअप नव्हतं त्यावेळी, आणि फेसबुकला कमेंट द्यायचे कुठल्याही फोटोवरती, तर हा वर्ड आलाच पाहिजे, इट्स नाईस. या तर नाईसच्या ऐवजी काय म्हणू शकता? वंडरफुल. पण हे कुठल्या कॉन्टेक्स्ट मध्ये यूज करतो? ओके. हॅलो. हा, एक 5 मिनिट कर, 5 मिनिट कर. Regarding good or bad, we had a good time. Okay. Like we had a fantastic time. Kyunki we had a, mostly ka use kele jato, we had a great time. Fine. She is a good singer. She is a good singer. Good cha ivaji itha direct. She is an excellent singer. Fine. The movie was bad. मोस्ट ऑफ द मूवीज आता बॉलिवूडच्या सगळ्या टेरिबल आहे, यू कॅन्ट सिट फॉर 3 आवर्स. या तर द मूवी वॉज बॅड, टेरिबल. या द सर्विस वॉज बॅड, आजचा जो काय वर्ड आहे नवीन तो आता डोक्यात कायमचा फिट करायचा, सब पार. ओके. कधी कधी हा वर्ड ऐकला असेल, इट इज टोटली ऍट पार. टोटली ऍट पार म्हणजे पार हा वर्ड जो आहे तो टोटल एक्स्ट्रीम कंडिशन साठी यूज केला जातो. ओके. इट इज ऍट पार म्हणजे जे मला एक्सपेक्टेड आहे ती जर गोष्ट झाली असेल तर इट इज ऍट पार. आता 2-4 दिवसापूर्वी आता जे काही एक्झिट पोल आले होते त्यामध्ये ही विल गेट अ एज, ही विल गेट अन एज. एज मीन्स एज, पार, हे सगळ्या गोष्टी तिकडं एक्स्ट्रीम गोष्टी आहेत कि फायनली काहीतरी होईल. ओके. ही कॅन, ही मे गेट गेट अन एज म्हणजे निसटता काहीतरी विजय होऊ शकतो किंवा पराभव होऊ शकतो. तर ज्यावेळी सब हा वर्ड आहे त्यावेळी डायरेक्ट झिरो म्हणजे 0 डिग्री टेम्परेचर, म्हणजे कुठलं डिग्री टेम्परेचर, टोटल 0 ज्यावेळी बर्फ, बर्फ फॉर्म होईल, आईस फॉर्म होईल. पण याच्या ऐवजी काही गोष्टींचं टेम्परेचर हे -200 आहे, -300 आहे, इट इज कॉल्ड अ सब झिरो टेम्परेचर. ओके. तर ही कायम लक्षात ठेवा, ही टेक्निकल टर्म आहे सब झिरो टेम्परेचर. ज्यावेळी म्हणजे हा मराठीतला सिनेरिओ, कुठली गोष्ट ज्यावेळी हीट केली जाते त्यावेळी स्टीम बनते, आणि कुठली गोष्ट
जर आपण थंड हवा त्याला दिली या तर इट विल गो टुवर्ड्स लिक्विड लिक्विडिटी. ओके, तर लिक्विड ज्यावेळी आता तुम्ही काही गोष्टी बघितल्या सब झिरो वरनं आठवलं की काही टँकर बघितले असतील ऑक्सिजनचा नायट्रोजनचा, कुठल्याही हॉस्पिटलला जात तर बाहेर एक टँक आहे, टँक मध्ये सब झिरो टेम्परेचर मध्ये ऑक्सिजन आहे आणि त्याच्या बाजूला लावलाय तो वेपरायझर. ओके, म्हणजे वेपर बनवणं, वेपरायझर येऊन ते ऑक्सिजन आयसीयू मध्ये पाईपलाईनने सोडले, त्यामुळे जो काय आहे आता टेम्परेचर आहे ते सब झिरो टेम्परेचर आहे, म्हणजे लिक्विड टेम्परेचर. ओके, त्यानंतर नेक्स्ट, त्यानंतर सगळ्यात जास्त यूज केला जातो वर्ड आहे तो आय थिंक. ओके, कुठल्याही गोष्टीत आय थिंक म्हणजे किती विचार करतोय आपण बघा, तर आय थिंक कुठल्याही गोष्टीवरचं मत मला मांडायचं सुरुवात झाली आय थिंक, आय थिंक इट्स नॉट ट्रू. ओके, याच्या ऐवजी तुम्ही म्हणू शकता इन माय ओपिनियन, ओपिनियन्स ओपिनियन मीन्स मत. ओके, इन माय ओपिनियन इट इज नॉट ट्रू, इन माय ओपिनियन इट्स ट्रू. ओके, नेक्स्ट, काही लोक महाराष्ट्रातला तर वेगवेगळा प्रांत जसा असेल तसं मराठी भाषा चेंज होती, तर माझ्या मते म्हणणारे पण लोक आहे, बरोबर, माझ्या मते म्हणजे अकॉर्डिंग टू मी, ॲज पर माय नॉलेज किंवा अकॉर्डिंग टू मी इट इज गुड, अकॉर्डिंग टू मी इट इज नॉट सो गुड. ओके, तर आय थिंकच्या ऐवजी हे तुम्ही यूज करू शकता, किंवा इन बेटर वे आय थिंकच्या ऐवजी डायरेक्टली आय बिलीव, आय बिलीव. ओके फाईन, तर या सगळ्या गोष्टी जरा थोडे रिवाइज करा एकदा, आय थिंक इन माय नॉलेज, कधी कधी मिल वॉज गुड, मिल वॉज स्क्रम्शस. ओके, स्क्रम्शस मीन्स एक्स्ट्रीमली गुड, या काही ठिकाणी जसे रेस्टॉरंट आहेत. ओके, गुडच्या ऐवजी ते तुम्ही यूज करू शकता. तर आजचे दोन न्यू शब्द असतील ते स्क्रम्शस आणि फॅमिस्ट. ओके फाईन, आय थिंकच्या ऐवजी आय बिलीव. ओके, फाईन, वेदर यूज करू शकता. काल मला असं जाणवलं की जरा टेन्सेसमध्ये एकच मी जरा स्क्रीनशॉट जरा दाखवतो, लास्ट टाइम मी बरंच आधी मी हे लेक्चर घेतलं जूनमध्ये पॅसिव्ह टू ऍक्टिव्ह असेल, ठीक आहे, ऍक्टिव्ह टू पॅसिव्ह होईल, जून 26 वॉइस. आकाश बॉट अ बाईक. ओके, आकाश बॉट अ बाईक, याचं मीनिंग काय होईल, आकाशने बाईक विकत घेतली, बरोबर. नेक्स्ट सेशनच आता जरा ट्रेलर आहे, आकाश बॉट अ बाईक, याचं मीनिंग टोटली पास्ट टेन्स आहे, आकाशने बाईक विकत घेतली. मराठीतलं मीनिंग काय होईल याचं दुसरंच जर म्हणायचं झालं तर, आकाशने बाईक विकत घेतली, सेम वे मराठीत काय म्हणू शकता, आकाशकडून बाईक विकत घेतली गेली, बरोबर. अ बाईक वॉज बॉट बाय आकाश, फाईन, आकाश ब्रिंग्स अ बाईक, आता काय होईल, अ बाईक
बाइक नाही, आकाश अ बाइक ब्रॉड ज्या वेळेस म्हणणार त्यानंतर मिनिंग चेंज होणार. अ बाइक करता झाला म्हणजे बाइकने आकाशला आणलं असं, हेच यातलं मेन जे काय आहे ते इथं आहे की तो वर्ड यूज केलाच पाहिजे. जर आकाश ब्रिंग्स अ बाइक का आलं, यस सिंग्युलर थर्ड पर्सन, आकाश ब्रिंग्स अ बाइक, आकाश ब्रिंग्स अ बाइक फाईन. अ बाइक समजा आपण म्हणलं ब्रॉट बाय आकाश, याचं मिनिंग लिटरल मिनिंग काय होईल? अ बाइक करता झालं, बाइकने आकाशने बाईकला आणलं, म्हणजे ब्रॉडच्या ऐवजी काय पाहिजे? इज ब्रॉड. गॉट इट? समजा आकाश विल ब्रिंग अ बाइक, अ बाइक विल बी ब्रॉट बाय आकाश. तिन्ही मधलं लक्षात आलं नक्की काय यामध्ये काय आहे? नक्की विदाउट चेंजिंग अ टेन्स सगळं त्यामध्ये आलं पाहिजे. बरोबर? वॉज ब्रॉट म्हणजे ब्रॉट म्हणजे घेतली, वॉज ब्रॉट म्हणजे घेतली गेलेली, घेतली गेली फाईन. इज ब्रॉट म्हणजे घेतले आहे. विल बी ब्रॉट म्हणजे घेतले गेलेले असेल. आकाशकडून बाईक घेतली गेलेली असेल. क्लिअर आहे व्हॉइस? त्यावेळी म्हणजे प्रत्येकाने ग्रामर मध्ये घेतलं शिकलंय, पण स्टील मी सांगतो की जर तुम्ही टेन्स वाईज जाल तर आता काही हे बघूया. आय शाल आन्सर देम, आता उद्या सगळ्यांना आन्सर द्यायचे बरोबर, संध्याकाळी पत्रकार परिषदा होतील, त्या आधी येऊन काय सांगितलं होतं नंतर आज काय झालं, तर काय होईल? आय शाल आन्सर देम, कोणतरी उद्या आन्सर देणार आहे चांगलीच. ओके, वी विल आन्सर, पीपल विल आन्सर टुमॉरो. आय शाल आन्सर देम म्हणजे मी त्यांना आन्सर देईन. याच दुसरं मराठीतलं मिनिंग काय होईल? आय शाल आन्सर देईन, मी त्यांना आन्सर देईन, त्यांना माझ्याकडून आन्सर दिले गेले जाईल. ओके, दॅट मीन्स दे विल बी आन्सर्ड बाय मी. नेक्स्ट, याच मिनिंग गडबड. ऑल द फ्रुट्स विल बी सोल्ड बाय द फ्रुट वेंडर. ओके, सगळे फ्रुट्स फ्रुट वेंडर कडून सेल होतील, म्हणजे फ्रुट वेंडर फ्रुट्स सेल करेल. फ्रुट वेंडर उलट पण लक्षात घ्यायला पाहिजे. ओके, विल बी असेल तर विल सेल डायरेक्टली. फाईन, महाभारतातला एक किस्सा मेन म्हणजे अर्जुना सेंट एरोज इन ऑल डायरेक्शन्स. काय येईल टेन्स? एरोज वेअर का आलं? पास्ट टेन्स आहे पण वॉज का नाही, वेअर का? एरोज आहे, प्लुरल फॉर्म. ओके, एरोज वेअर सेंट बाय अर्जुना इन ऑल डायरेक्शन. समजा हे अर्जुना सेंट येईल काय? याला मला सिंपल प्रेझेंट मध्ये करायचं, अर्जुना सेंट एरोज इन ऑल डायरेक्शन. काय येईल?
अर्जुनाने सगळे एरोज सगळ्या डायरेक्शन मध्ये सेन्स, बरोबर, यस लागेल. अर्जुना सेंड्स एरोज इन ऑल डायरेक्शन. एरोज आता काय येईल, एरोज आर पुढं सेंटर्स आहे ना, नक्की काय फर्स्ट आहे, सेकंड आहे का थर्ड आहे रूप वर्बच? इथलं जे सेंट आहे ते सेकंड आहे का थर्ड आहे? सेकंड सेकंड आहे. समजा जर सेकंड आहे तर दीज वर्क्स आर डेड बाय मी, सेकंड घ्यायचं झालं तर हे बरोबर काय पाहिजे? पास्ट पार्टिसिपल आहे ते, लक्षात आलं? दी ऐकायला जरा काहीतरी चुकीचं वाटलं, आर डन बाय मी, ठीक आहे. पास्ट पार्टिसिपल पण म्हणूनच तो क्वेश्चन विचारला होता की सेकंड आहे का थर्ड, दोन्ही सेमच आहे पण तो थर्ड तिथं. ओके, हॅव नंतर जे येईल, आर नंतर जे येईल ते सगळं पास्ट पार्टिसिपल, सेकंड वापरायचंच नाही, ठीक आहे, लक्षात आलं? दिस वर्क्स, दिस ऑल वर्क्स आर डन बाय मी. सगळ्यात शेवटी एकटाच काम करतो त्यावेळी तो काय म्हणतो, दिस ऑल वर्क्स केले गेले होते म्हणजे वर्क्स वेअर डन बाय, बरोबर, समजा सिंपल फ्युचरचं मी बोललोच, सिंपल पास्ट, सिंपल पास्ट आपण ठीक आहे क्लिअर आहे. किती टाइम सांगितलं, समजा प्रेझेंट कंटिन्युअस आहे, शी इज हेल्पिंग मी इन माय स्टडीज, मोठी बहीण असेल लहान भावाला जनरली जास्त हेल्प करायला लागते स्टडीज मध्ये, शी इज हेल्पिंग मी इन माय स्टडीज, काय येईल याचं? शी इज हेल्पिंग me in my studies. याच्यामध्ये करता कोण आहे? ती. यामध्ये मी जो आहे तो कर्म आहे, इन अ वे. ओके, म्हणून याच मीनिंग जे आहे प्रयोगाचं ते कर्तरी किंवा कर्मणी प्रयोग आहे. कर्ता चेंज करायचा आहे कर्माला आणि कर्माचं कर्ता, कुठे कर्ता कर्विता? She is helping me in my studies. I am being helped by her in my studies. Got it? Yeah. I am being helped by her in my studies. Being helped manje in general,
ज्याला कुणाला हेल्प झाली आहे तो जो व्यक्ती आहे त्याबद्दल वापरलेलं हे पूर्ण वर्ड. ही इज बिंग हेल्प्ड, म्हणजे त्याला मदत केली गेलेली, केली जात आहे. ओके फाईन. बिंग प्रिपेअर्ड म्हणजे प्रिपरेशन चालू असलेली स्थिती टोटल. फाईन. समजा तेच जर मदर हॅज प्रिपेअर्ड ब्रेकफास्ट इन द मॉर्निंग, प्रेझेंट परफेक्ट टेन्स, मदर हॅज प्रिपेअर्ड ब्रेकफास्ट इन द मॉर्निंग काय येईल? मदर हॅज प्रिपेअर्ड ब्रेकफास्ट इन द मॉर्निंग कुठला टेन्स आहे? सिंपल पास्ट. Chirag, mother has prepared breakfast in the morning. What is the tense? Sir, naka karu re. Mother has simple prepared tense. Sir, please continue. Kon bolla? Sir, simple present. Simple present. मदर हॅज प्रिपेअर्ड ब्रेकफास्ट. मदर हॅज प्रिपेअर्ड बस बनवलंय रे परेश. मदर प्रिपेअर्स ब्रेकफास्ट असेल तर ते सिंपल प्रेझेंट आहे बरोबर. मदर हॅज प्रिपेअर्ड ब्रेकफास्ट म्हणजे प्रेझेंट परफेक्ट. प्रेझेंट परफेक्ट. ओके आईने. हा चिराग गॉट इट. सर इट्स अ प्रेझेंट परफेक्ट. प्रेझेंट परफेक्ट. ओके याच्यामध्ये कर्म कुठलं आहे? कर्म काय केलं आईनं? ब्रेकफास्ट बनवलं. अ ब्रेकफास्ट, अ ब्रेकफास्ट काय येईल? अ ब्रेकफास्ट आता हॅज आहे. प्रिपेअर्ड बाय मदर इन द मॉर्निंग. प्रिपेअर्ड बाय मदर इन द मॉर्निंग. हॅज प्रिपेअर्ड आहे ना? Yes, sir. Yes. काय येईल आन्सर? हॅज प्रिपेअर्ड जर म्हणलं तर काय मिनिंग येईल याच? कोण काय बनवतं याचा अंदाज लागणार बरोबर. सो हॅज बीन वापरायचं. फाईन. म्हणजे थोडक्यात इट, कधी कधी भीती वाटते हॅज आणि बीन वापरायचं नक्की. इट हॅज बीन डन असं आपण जनरली म्हणतो. याचा अर्थ बाय नी म्हणायची गरज नाही. इट हॅज बीन डन म्हणजे हे केले गेलेले आहे. ओके आणि इट हॅज डन म्हटलं तर इट हॅज डन मीनिंग असं करू नका रे. इट हॅज बीन डन. नाही पण मराठीच मीनिंग इट हॅज बीन डन बरोबर. हे केले गेलेले आहे. इट हॅज डन म्हणजे इट म्हणजे ते.
म्हणजे ते कर्म आहे, करताय, म्हणजे ते जे काय त्यांनी केलेले आहे, म्हणजे त्यांनी केलेले आहे, डायरेक्ट मीनिंग आहे. बरोबर, केले गेलेले आहे पहिलं जे कामाबद्दल आहे, इट हॅज बीन डन, म्हणजे स्टडी हॅज बीन डन बाय मी. बरोबर, आणि दुसरं स्टडी हॅज डन याला अर्थ नाही, स्टडी हॅज बीन डन बाय मी. बरोबर, आणि इट हॅज डन म्हणजे यानं काहीतरी केलंय. बरोबर, तर इट हॅज डन म्हणजे थोडक्यात मोबाईल्स, मोबाईल हॅज डन मोस्ट ऑफ द मेल्स इन नो वेन आय वॉज नॉट ऑन द सिस्टम. ओके, म्हणजे या मोबाईलने मेल केलेली आहे. गॉट इट? करता कर्म सगळं जरा लक्षात ठेवा. ओके, अ थीफ हॅज स्टोलन अ गोल्डन नेकलेस फ्रॉम ज्वेलर शॉप. ओके, म्हणजे अ गोल्डन नेकलेस हॅज बीन स्टोलन फ्रॉम अ ज्वेलर शॉप बाय थीफ. ओके, त्यावेळी जेवढा व्हॉइस जरा अवघड वाटत होतो तेवढा आता वाटत नाही. लक्षात आलं? कारण त्यावेळी टेन्स वाईज मला वाटतं कोण केलं नसेल. Sir, what you said. Nothing, nothing. I don't know whether to go this or not. Next. Samjhata ulta. The road has been prepared prior to the monsoon this year. The road has been prepared manje had been, the road had been prepared, the road had been prepared manje the road had been prepared prior manje monsoon, sorry. Road had been prepared prior to the monsoon this year. Prior to manje past madhe, prior to monsoon cha adhi nahi, monsoon mon ke मान्सून यायच्या आधी करायचं यांची कामच आहेत, पण मान्सून म्हणून केलेलं आहे. म्हणजे प्रायर टू ला तुम्ही रिप्लेस करू शकता ड्यू टू. ड्यू टू म्हणजे याच्या बिकॉज ऑफ आणि ड्यू टू प्रायर टू. ओके, सब्जेक्ट टू थोडक्यात. सर प्रायरचं प्रिव्हियसली पण होतं. प्रायर टू इथला कॉन्टेक्स्ट नाही नाही, प्रिव्हियस टू मान्सून करायलाच पाहिजे, पण इथला कॉन्टेक्स्ट सांगतो मी. प्रायर टू द मान्सून दिस इयर, जे इथं काय मिनिंग ना आहे. ओके, ड्यू टू मान्सून. रोड कुणाकडून बनवले जातात? बाय गव्हर्नमेंट मधला कुठला घटक जनरली रोड बनवतोय? कोण? रस्ते चांगले आहेत एखाद्या शहरातले, क्रेडिट गोज टू गव्हर्नमेंट. गव्हर्नमेंट नाही, गव्हर्नमेंट जाऊ दे. गव्हर्नमेंट मधली कुठली एंटिटी? दोन तीन गोष्टी आहेत. बरोबर, रस्ता ज्यावेळी खराब होतो पहिल्यांदा लक्षात येणार की आपल्या वॉर्ड मध्ये खराब झालं हे कुणाला लक्षात येणार? कॉर्पोरेटरला. कॉर्पोरेटर म्हणजे नगरसेवक. नगरसेवक कुठं जातात? महानगरपालिका. ओके, म्युनिसिपल कॉर्पोरेशन. ओके, सो इट हॅज बीन डन बाय म्युनिसिपल कॉर्पोरेशन. येस, तर म्युनिसिपल कॉर्पोरेशन
PCMC असतो, PMC म्हणजे PMC has काय येईल बाय दिस इयर बाय PMC म्हणू, PMC has परत ऍक्टिव्ह व्हॉइस काय होईल, हा पॅसिव्ह व्हॉइस आहे, म्हणजे रोड केले गेले PMC कडून ऍक्टिव टू पॅसिव्ह गेलो मगाशी, आता या रोडनं आलोय पॅसिव टू. PMC हॅज प्रिपेअर्ड the road prior to monsoon this year. स्पीडिंग चुकलं काय काय नाही ते. ओ वा सर, ओ वा, एक्झॅक्टली मान्सून, सॉरी मान्सून. किती वाजता सेशन आहे नेक्स्ट? साडेपाच ला. सगळे पुढच्या सेशनचे मला जॉईन झालेत का याच सेशनला येणार बरेच जण? ठीक आहे, नेक्स्ट फक्त यामध्ये बघूया. कधी कधी द फादर हॅड बीन गिवन अ रॉंग ॲडवाईस बाय द फिजिशियन. ओके, जनरली कधी कधी रॉंग ॲडवाईस दिला जातो फिजिशियन कडून. तर द फिजिशियन हॅड गिवन माय फादर अ रॉंग ॲडवाईस. ओके, हे दोन्ही जर जमलं पाहिजे आय थिंक. ओके, हे ठीक आहे, इंटरेस्टिंग व्हॉइस. ऑनलाईन जे जॉईन आहेत जरा दोन काही डाऊट आजच्या सेशन मध्ये? नो सर. सर तो पीडीएफ मिळू शकतो का आम्हाला? पीडीएफ का ही? येस येस, ते एक्झाम्पल दिले तुम्ही टेलिग्रामला सगळे टाकलेले आहेत, स्टील मी परत शेअर करतो. ओके, व्हॉट्सअप ग्रुपवर टाकले तर खूप चांगले सर. हो हो, नक्की चालेल. ओके, थँक्स लॉट, वी आर समिंग दिस अप. या उद्या बघते बघा, एकदम माझी बॅच नाही बघा. ठीक आहे, ओके, या उद्या आहेत बॅचेस? उद्या संडे. हां सर, कुठली ऍक्टिव्हिटी? बाहेर रोडवरची का इथली? सर मला एका पेजवर जरा ते व्होकॅबलरीचा यूज होईल असं वाटलं. नाईस च्या ऐवजी, थिंक च्या ऐवजी. ओके, अटेंडन्स कमी का होत चाललंय? आपलं शिकवणं बिघडलंय का लोक गावी गेले? म्हणजे दोन पैकी एक झालं असेल. वेदर एकच चालू आहेत कोणाचे? थिएटर निखिल पण यायचं, निखिल येत नाही ऑनलाईन. निमित्त तिकडून अटेंड करत, मला तिकडं गेलं की जरा ती फिलिंगच वेगळं आहे, जरा ती ॲम्बियन्स हाच पाहिजे असं वाटत या बॅचला. एक्झिट होल आलेच वाटत, उद्या येणार नाही बीजेपी येणार. Every month, sorry. Each month, 17 years. No, no, all over India. Almost. Jee Marathi ji, look at it.